नमस्कार. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मूळ पीठवासिनी तुळजापूर निवासिनी कुलस्वामिनी जगदंबा तसेच मूळ पीठवासिनी करवीर निवासिनी माता महालक्ष्मी आज शारदीय नवरात्र महोत्सवातील आश्विन शुद्ध पौर्णिमा. आजच्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. आजच्या पौर्णिमेला सुद्धा एक आनंदी साधारण महत्व आहे. कोजागिरी पौर्णिमा. को जागर या शब्दाचा अर्थ काय तर रात्री जागरण करणे. तर अशी एक आख्यायिका आहे की आजच्या दिवशी जो भाविक श्रद्धायुक्त अंतःकरणाने रात्रीच्या वेळेस जागरण करतो, आई साहेबांचं स्मरण चिंतन करतो, यथाशक्तीप्रमाणे सप्तशतीचे पाठ किंवा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा जप करतो किंवा ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् या मंत्राचा जप करतो. त्याच्यावरती आई साहेबांची विशेष कृपादृष्टी होती. तो दैन्य दुःख दारिद्र्य यापासून मुक्त होतो. कुठल्याही प्रकारच्या जीवनामध्ये भय राहत नाही आणि सदैव आई साहेब त्याच्यावरती रक्षण करतात, त्याच्यावरती कृपादृष्टी ठेवतात. असे एक म्हण आहे, भगवती महान त्रिपुर सुंदरी भेट द्यावया येई लवकरी. या युक्तीप्रमाणे जो भाविक श्रद्धायुक्त अंतःकरणाने आई साहेबांना स्मरण जातो, आई साहेबांचं चिंतन करतो, मनन करतो, विनवणी करतो, त्याच्यावरती आई साहेब विशेष कृपादृष्टी करतात. म्हणून धर्मशास्त्रानुसार पूर्वीपार चालत आलेली परंपरा की आजच्या कोजागिरी पौर्णिमे दिवशी जो भाविक दिवसभरामध्ये यथाशक्तीप्रमाणे जप करतो, आई साहेबांच्या प्रित्यर्थ फलाहार घेतो किंवा फळांचं वाटप करतो आणि जो सायंकाळच्या वेळेस चांदण्या रात्रीमध्ये जागरण करून रात्री 12च्या वेळेस विशेष करून आपल्याकडे दूध घालण्याची परंपरा आणि पद्धत आहे. समूहाने सर्वांनी मिळून त्या चंद्राच्या प्रकाशामध्ये दुधाच्या भांड्यामध्ये दूध, विविध प्रकारची फळे, ड्रायफ्रूट घालून त्या दुधाचं एक प्रकारचं चंद्राला तर्पण दिल्यासारखं ते दूध त्या रात्रीच्या समयामध्ये जागरणामध्ये, नामस्मरणामध्ये, चिंतनामध्ये उतरू घालतो. प्रत्यक्ष आई साहेब त्यावेळेस भटकंती करत असतात. असे पूर्वीपार चालत आलेली परंपरा आहे. आणि जो भाविक श्रद्धायुक्त अंतःकरणाने आजच्या दिवशी दुधाचं तर्पण चंद्राला देत असतो, त्याच्यावरती विशेष कृपादृष्टी आई साहेबांची असते. म्हणून आजच्या दिवशी मध्यरात्रीपर्यंत जागरण करण्याची पद्धत आहे, गोंधळ करण्याची पद्धत आहे. गोंधळ म्हणजे आई साहेबांच्या नामस्मरणाचा गोंधळ. आणि अशा श्रद्धायुक्त अंतःकरणाने जो आई साहेबांचं नामस्मरण, चिंतन आणि सेवा करतो, त्याच्यावरती विशेष आई साहेबांची कृपा होते आणि तो सर्व भयापासून मुक्त होतो आणि सदैव आई साहेबांची कृपादृष्टी त्या भाविकावरती राहते. म्हणून आजची कोजागिरी पौर्णिमा विशेष अशी असून भाविकांनी श्रद्धायुक्त अंतःकरणाने आई साहेबांच्या सेवेचा